नमस्कार, मी प्रज्ञा तेली। आज मी तुम्हाला भेंडीची भाजी करून दाखवणार आहे। मी त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे, एक टोमॅटो, ओलं खोबरं, कोकम, 4 मिरच्या, 4-5 कढीपत्त्याची पानं आणि 1 वाटी कांदा, मीठ आणि तेल। प्रथम इथे मी तवा तापत ठेवलाय। आता मी भेंडी भाजून घेते पहिली। सुरुवातीला आपण तेल नाही घालायचं भेंडी भाजताना, त्याचा ते चिकटपणा असतो ना, तो सगळा निघून गेला पाहिजे। अशी मीडियम गॅसवर हळूहळू परतून घ्यायची। हे 4 कोकम आहेत ना, त्या भाजताना त्यात टाकायचे, म्हणजे कशी भेंडी बुळबुळीत होत नाही, त्याला कसा आंबटपणा पण येतो थोडा। आता त्यात थोडं मीठ टाकायचं। आधी जास्त मीठ नाही टाकायचं, थोडंच टाकायचं। पण आधी तेल पण नाही टाकायचं, तेल नंतर टाकायचं। भेंडी मी चांगली व्यवस्थित भाजून घेते मीडियम गॅसवर। हे बघा, भेंडी माझी भाजून झालेली आहे। हे बघा, सगळं तव्याला सगळं चिपकलं, त्याचा शेवळ असतो ना भेंडीचा, तो सगळं तव्याला चिपकलाय। म्हणून आधी तेल नाही टाकायचं भेंडी भाजताना। मग भेंडीची भाजी कशी सुसुटीत, एकदम सुसुटीत होते, चिकट होत नाही। आता ही भेंडी मी ना काढून घेते, ताटामध्ये काढून घेते। ही सगळी भेंडी मी आता काढून घेते। आणि हे बघा, किती म्हणजे भेंडीचा किती चिकटपणा याला तव्याला चिपकला येतो बघा। म्हणून भेंडीमध्ये ना तळे काढताना तेल नाही घालायचं अगोदर। हा तवा मी बाजूला करते। आता मी तोप तापत ठेवलाय। तोप तापला की गॅस बारीक करायचा। तोप गरम झालाय। आता आपण ना त्यात 1 चमचा, म्हणजे 1 मोठा चमचा तेल ओतूया। म्हणजे जास्त नाही होत, एकदम पण जास्त थोडंसं होतं ते। त्यात ना पहिले मिरच्या टाकायच्या, कांदा अगोदर ना मिरच्या टाकायच्या, म्हणजे मिरच्या कशा भाजल्या ना कसं भाजल्या पाहिजे। कांद्यामध्ये एकसाथ टाकलं तर त्यात मिरच्या भाजत नाही। मी कढीपत्ता टाकला याच्यात मी। मिरच्या थोड्याशा भाजल्या, आता कांदा टाकायचा त्याच्यात। भेंडी भाजताना ना हे करायचं नाही, तेल नाही घालायचं। आपण सगळं शेवळ असेल, म्हणजे त्याचा शेवळ असतो ना, तो चीक असतो, सगळा असा चिपकून बसतो तव्याला। आणि भाजी पण एकदम कशी व्यवस्थित सुटसुटीत होते एकदम। कांदा भाजून घेते, बारीक मीडियम गॅसवर भाजायचा कांदा।
कांदा भाजून झालेला आहे, त्यात आता टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकते. मग टोमॅटो टाकल्यावर ना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो कसं पटकन लगेच नरम पडतो. मग टोमॅटो भाजून घेते. टोमॅटो भाजून झालेला आहे. मी आता हळद टाकते. हळद सगळी पालतून हे पूर्ण पासून घेतली आहे. हळद तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. असं काय नाही हळद पाहिजे, तुम्हाला जर चालत असेल तर टाका, नाही टाकली तर चालेल. त्यात भेंडी टाकायची. चांगलं व्यवस्थित ढवून घ्यायचं. त्याला गॅस जरा फास्ट करायचा आणि चांगलं ढवून घ्यायचं. आता व्यवस्थित सगळं ढवून घेतलेलं आहे. आता मी खोबरं टाकते त्यात. खोबरं टाकलं. गोड टाकलं सगळं पूर्ण व्यवस्थित ढवून घेतलं. आणि त्यात आता बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि गॅस बंद करून 5 मिनिट असं झाकून ठेवायचं. मी ही केलेली भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन. म्हणजे ज्यांनी मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद.